ये यांची राजधानी आहे, हे गोव्याची आमची राजधानी आहे. आमचं बरोबर मिळतं गरीब आहे. हे गव्हर्नमेंट गोव्याची राजधानी कोणी ऑफिसांमध्ये दाखवायचा गरीब आहे. आमच्या गरीबांक दाखवायचा किती करपात आहे. सबका साथ सबका विकास यही है क्या? अच्छा दिन सबका साथ सबका विकास ये हमारे अच्छा दिनेला मुन्सिपालिटी पैसे आप अपना मिनिस्टर आप अपना मिनिस्टर कोण आपय सबका साथ सबका सत्यानाश. अरे अच्छा दिनेला पे मुन्सिपालिटी पैसे घेता आणि फटिंग मला करता. अच्छा दिनेला लोकांना अच्छा दिन आएंगे. आमच्या घरात काम हेल्प करता की जोडपा लागून तुम्ही आमची मोडपाला येता 2 नंबर करता त्यांना पैसे घेऊन मी मोडपाला तुम्ही तुमचे कसं कानून कसले न्याय तुमचे किती पैसे घेता तुम्ही शनिवारा पैसे घेतला आणि मोडपाला वाटो काही घालपाक कोणी लायल्या कोणी घाल म्हणून आणि म्हणता कोर्टाची नोटीस कोणी सोडता काय आमच्या म्युन्सिपाल्टीन सांगला घाल म्हणून आणि म्युन्सिपाल्टीन घाल म्हणून झाल्या आणि घालू लायल्या. आज म्युन्सिपाल्टीन मोठा ही आमच्या एमएलए आमच्या मिनिस्टर पावली. अरे आम्ही आता कोणाको दोळ्यात दिसणार आम्ही आता कोणा दोळ्याची दाखवले हे मीडिया दाखवले दाखवली. सबका साथ और हमारा सत्यानाश. ये अच्छे दिन मीडिया ये अच्छे दिन हा अच्छे दिन आम्ही पोट भर पाहिले आमच्या बायल भुरग्यांचे पोट आमच्या पोटनी 3 महिने रावता आम्ही 3 महिने तयारी लागता आमगे फेस्ट आयलो मग 3 महिने तयारी लागता आम्ही आणि मागीर जावन आम्ही फेस्ता येता येते कोण्या बी भरतो पळय बायल भुरगे सुद्धा कोणे उभारून दिता गाड्या घालपा रातची करून राखता आमी दिसाचे पोलीस ताला पण येता आमकां किती रात्री मोटर रेडी करून आम्ही दिसाचे मोटर दिसाचे घातला मोटो सोमारा दिसाचे सगळे ऑफिसर पहिला आमच्या परमिशन घेऊन घातला तसेच घालून आम्ही चोरा मोठो घालून तुमका ज्यांना बसपा दिना पैसे किती घेतले आमच्याकडे तुमच्या पैसे किती गोवत किती का रिफंड काय देऊ ना तो म्हणता पैसे वर आम्ही किती पैसे वरताय आम्ही वरपा ना पैसे तुम्ही पैसे घेतले किती आमच्याकडे पेमेंट फुल पेमेंट केला 40,000 भाडे केला 40,000 आजच्या डेटीन त्यांच्याकडे 12 lakhs असं आमचे फर्निचराचे 12 lakhs 12 लाख पैसे देऊन सुद्धा आमच्यावर असलो अन्याय करता तुम्ही. आम्ही असे माटो केन्ना घालला पैसे घेतला म्हणून माटो घातला पैसे दिला म्हणून आमचं परमिशन अलॉट केला घातला हरशी एव्हरी इयर आम्ही पैसे भरनासताना घालताले पण या वर्षात त्यांच्यानी डिमांड केलो पहिली पैसे भरा आणि मागीर तुम्ही माटो घाला म्हणून आता म्हणतो माटो का ना म्युन्सिपालिटी पैसे घेतला ते कमिशनर अख्ख्या म्युन्सिपालिटी बसपा दिना म्हणून आम्ही कोणाचे फायदे दाखवले तुम्ही रेट सुद्धा त्यांच्या डिस्कस करून आमका रेट कमी करून दिले 60 रुपये आशिल्ले ते 30 रुपयान भर म्हणून सांगले आम्ही आपापल्या स्क्वेअर मीटरा प्रमाणे आपापल्या एरिया प्रमाणे पैसे वचून भरले भरतकीर आमका ऑर्डर दिली तुम्ही माटो घाला म्हणून आणि आणि फीचे रेट फारीक कंपनी हे केला सगळे बसून केला ऑफिसर डिस्कशन करून केला 60-32 रुपये केला 30 रुपये केले 30 रुपये करून मागे पैसे भरून लागले आम्ही पैसे भरून चांगला माटो घाला केन्ना तुम्ही पैसे दितात शनिवारी सॅटर्डे सांचे ऑफिस बंद आसा हा पुढे ड्युटी
केल्या त्यांच्या ड्युटी करून पैसे घेतल्या की शनिवारा ड्युटी केल्या त्यांच्या त्यांच्या अफवा लाडून यांच्या ना तुमच्याकडे रिसिप्ट ही रिसीट दिलाय आमका ही रिसीट पैसे ही रिसीट दिल्या कळलं तुमचं ह्या रिसीटीचेर आमकां आनी कांयच ना पण शेनवारा त्यांच्या आम्ही किती करतो आम्ही शेनवारा स्वतःला त्यांच्या बेटा बाबा हे रेसिप्ट नका म्हणून दिल्या की आजच्या नॉन पडणार वर्किंग डे सॅटर्डे इज नॉन वर्किंग डे आज आमच्याकडे स्टाफ ना Receipt तुम्ही सगळे तुमका पैसे सोमारा मेळटले भरा चांगले. आणि फॉर्म्स बी सबमिट करा आम्ही तुमका सोमार दीस हे रिसिप्ट इश्यू करतले सोमार दीस आम्ही सकाळी गेले सोमार दीस सकाळी आम्ही गेले रिसिप्ट मागपाक जाल्यार ते म्हणपाक लागले आमचे क्लर्क आसा ते ऑलरेडी तुमचे रिसिप्ट प्रिंट आउट काडटा तुम्ही एक अर्दवर सोडून या अर्दवर सोडून आम्ही थंय पावता म्हणल्यार ते सगळे हांगा पावले हांगा येवन वर्क स्टॉप करपाक लागले वर्क स्टॉप करतरी कमिशनर म्युन्सिपाल्टीक फोन करून सांगता की तांकां रिसिप्ट इश्यू करनाका म्हणून किती नाटकां गेले आम्ही पुढे काय म्हणणार आम्ही एक हंबल रिक्वेस्ट करता म्युन्सिपाल्टी कडेन म्युन्सिपाल्टीन आमकां अलॉट करतरी आम्ही हो माटो घातला जाल्यार आमकां म्युन्सिपाल्टीन आतां 10 दीस दिले तातूंत आमगेले 2 दीस ऑलरेडी गेले जाल्यार 8 दीस उरला एक हंबल रिक्वेस्ट आसा म्युन्सिपाल्टीचे कमिशनरा कडेन मेयरा कडेन की आमकां हे घातलेले आसा ते आमकां एक 8 दिसां खातीर दिवचे आनी आमी 8 दिसां खातीर करून आमी वयतले फुडल्या वर्सा नेक्स्ट इयर पळय कितें आसा ते जाता जाल्यार प्रोविजन जाता जाल्यार बसतले अदरवायज म्युन्सिपाल्टी हॅव टू गिव अस एनी ऑल्टरनेटिव्ह प्लेस स्क्वेअर मीटर पर डे स्क्वेअर मीटर पर डे स्क्वेअर मीटर हा सेटलमेंट तेमी केला सेटलमेंट म्युन्सिपाल्टीनूच केला पैसे म्युन्सिपाल्टीनूच भरले गेल्ल्या पाट 20 रुपयान घेतिल्ल्या गेल्ल्या पाट 20 रुपयान घेतिल्ल्या हे पाट 30 रुपये केल्या 10 दिसाचे परमिशन दिले 10 दिसाची परमिशन घेऊन आणि परमिशन घेऊनच आम्ही हा माटो घातला न्ही ना जाल्यार त्यांचे आमच्याकडे officer हांगा हांगा परमिशन घेवन कोण काणकोणच्यान येयला कोण वास्कोच्यान येयला कोण फोंडेच्यान येयला कोण मडगांवच्यान आयला आपले आपले माटो घेवन 10-12 जाण एक एकटो माटो मानाय घेवन थंय इतलो खर्च करून ताणें हांगा येवन माटो घातला हेंचे परमिशन घेतकीर कमी कमी 100 दुकानां आसा सगळे खंयच्यान येता सावड्याच्यान येयला कॉस्मेटिक्स आसा आनी कितें फुलां फळांचे शॉप आसा हांगा गणेश चतुर्थीचे ट्रेडिशनल फेर आसा पाट बी पाट बी विकपाचे शॉपां आसा आनी हे आयज आनी कालची न्ही फेरी ही आमच्या आज्या पणज्याची ट्रेडिशनल फेर ही तेन्नाच्यान चालू आसा आनी हे गोंयचे कल्चर पळय आसा हे ट्रेडिशनल अशें हे सरकार आमची गोंयची आयडेंटिटी वाचोवन दवरपाचें हे लोकांक सांगता वाचोवन दवरा म्हणून आनी हे आमकां त्रास करता लोकांक गोंयकारांक फुडारी रावना कमिशनर रावना CPC रावना दोघे जण आमच्या गव्हर्नमेंट सांगता पब्लिकाक की तुम्ही गोवन आयडेंटिटी सांबाळून दवरा म्हणून आनी ही गोवन आयडेंटिटी हे काबार करता हे गोंयकारांक अशे त्रास करून रस्त्यार उडयला सगळ्यांक हे गोंयकार गरीब लोक न्ही हांगा फेर घालता ते आमचे कितें व्हडले व्हडले हे आसा शोरूम आसा गोवा कार्पेंटर असोसिएशन ओनर ऑफ फर्निचर हवाय तर गार्डना वचना काय रे प्लीज वचना काय रे सगळे दोन दिवस द्या आम्ही काढ